जयसिंगपूर येथील डॉक्टर जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या वतीनं महाराष्ट्र राज्यातील सोलापूर व मराठवाडा भागातील पूरग्रस्त पीडित कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंची मदत डॉक्टर जे मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांच्या हस्ते करण्यात आली। ट्रस्टचे चेअरमन, व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदूम, कार्यकारी संचालक डॉक्टर सुनील मुठे यांच्या प्रेरणेतून प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयातील NSS व कम्युनिटी सेलच्या वतीनं मदत संकलित करण्यात आली होती। मदतीसाठी महाविद्यालयातील विद्यार्थी व सर्व स्टाफने उत्स्फूर्तपणे सहकार्य केलं। प्राध्यापक PA चौगुले, DR माने, डॉक्टर AM मोरे यांच्यासोबत कुमार साईनाथ खरवडे, प्रणव कांबळे, पवनजित सिंग गौंड, सार्थक देवकुळे, सार्थक शिंदे, अथर्व शिंदे, साक्षी नाकाळी, स्नेहल सोमने या विद्यार्थ्यांनी मदत संकलित करण्यासाठी पुढाकार घेतला। मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ।